नमस्कार, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ आहे, आजची रेसिपी आहे भोपळ्याची. आणि दुसरी रेसिपी आपण आज दोन रेसिपी करून दाखवणार आहे. एक म्हणजे भोपळ्याची भाजी आणि टोमॅटो सार. अशा दोन रेसिपी तुम्हाला या एका व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर भोपळा म्हणजे कुठला भोपळा असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर भोपळा म्हणजे पंपकिन म्हणजेच लाल भोपळा. तर दुधी भोपळा आणि लाल भोपळा याचे वेगवेगळे दोन प्रकार आहे भोपळ्यामध्ये. तर त्यातला एक आपण बनवतोय तो म्हणजे लाल भोपळा, म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये पंपकिन असं म्हणतात. तर बघूया दोन्ही रेसिपी कशा होणार आहेत ते. दोन्ही रेसिपी मस्त होणार आहेत आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सुंदर आहेत ह्या रेसिपी दोन्ही पण. तर व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या नेहमीप्रमाणे खात राहा आणि मस्त राहा. थँक्यू व्हेरी मच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भोपळ्याचे छान काप करून घेतलेले आहे आणि हे बघा अशा प्रकारे होते छान मस्तपैकी साधी सिंपल आपली भोपळ्याची भाजी आणि खूप सुंदर चविष्ट लागते. आणि दुसरी रेसिपी आपली ते पण टोमॅटो सार आहे. तर अशा प्रकारे आपला टोमॅटो सार, भोपळ्याची भाजी आणि भात अशा प्रकारे रेसिपी होणार आहे. त्या अगोदर आपण छानपैकी मस्त दोन वॉश करून घेतलेले आहेत. आणि त्यासाठी साहित्य बघा, आपण लसूण घेतलं 10-12 पाकळ्या आणि 3-4 मिरच्या काप कटिंग करून घेतले. लसूण छान खलबत्त्यात ठेचलं आहे आणि आता आपण कढई ठेवली. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी छान तळतळू देतो आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकला आहे कढीपत्ता, हिरवी मिरची छान होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत लसूण. लसूण छान ठेचून घ्यायचं, बारीक कटिंग केल्यापेक्षा ठेचलेला खूप छान लागतो आणि छान मस्तपैकी क्रिस्पी पण होतो लगेच. तर अशा प्रकारे छान आपला लसूण पण झालेला आहे. आणि त्यामध्ये आपण टाकतो आहे हळद, थोडीशी हळद नावायला झटपट होणारी आणि खूप सुंदर अशी टिफिनलासुद्धा तुम्ही नेऊ शकता किंवा कुठल्या कार्यक्रमात देवाच्या कार्यक्रमात भोपळ्याची भाजी वापरली जाते. तर अशा प्रकारे भोपळ्याची भाजी केली तर खूप सुंदर आणि झटपट होते. तर आपण छान भोपळा त्यात आता ॲड केलेला आहे आणि मिक्स करून थोडा वेळ त्याला वाफेवर होऊ द्यायचं आणि त्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार. आता छान मिक्स करून घेऊया. आता त्याला 2 मिनटं झाकून ठेवूया याला, कारण ही वाफेवरतीच छान होते. तर आता आपण याच्यावर झाकून ठेवू 5 मिनटं त्याला असंच ठेवूया स्लो गॅसवरती. हे बघा मी 5 मिनटं असं ठेवलं आणि नंतर परत हलवते. त्याला पाणी सुटले बघा, तुम्हाला दिसत असेल खाली. तर अशा प्रकारे रेसिपी आपली छान मस्त भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. आता दुसरी रेसिपी बघूया. हे आहे 10-12 टोमॅटो, मिरी आणि कढीपत्ता आणि हिरव्या मिरची. तर आपण टोमॅटो छान वॉश करून घेतलेला आहे. इन्ग्रेडियंट्समध्ये आपण छान मिरी आहे ते बारीक पावडर करून घेणार आहोत आणि हिरवी मिरची कटिंग करून घेणार आहोत. तर आणि लसूण आपण ठेचून घेतलेला आहे परत. तर ठेचलेलाच लसूण खूप सुंदर लागतो. आणि बारीक कोथिंबीर पण घेतले सर्व्हिसिंगसाठी. तर वरून सर्व करायसाठी. आणि छानपैकी आता आपली भोपळ्याची भाजीसुद्धा मस्त झालेली आहे. आता त्याच्यावर छान कोथिंबीर टाकून ते आपल्याला सर्व करायचे. अशा प्रकारे साधी सिंपल भोपळ्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. टोमॅटो आपण जे वॉश करून घेतले होते ते छान कटिंग करून घ्यायचे बारीक. तर आपण कुठलं साईड इफेक्ट होईल असं काही करणार नाही आहेत. तर बाहेरचं कुठलंही काही वापरणार नाही. तर आपण छानपैकी एका टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यात जिरं मोहरी तळू द्यायची आहे छानपैकी फोडणी घालायसाठी. तर आणि मस्त फोडणी झाली की त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची आपलं कटिंग करून टाकलं. आपण मोठे काप टाकले, खूप बारीक पण नाही कारण ते दाताखाली असं व्हावं म्हणून. आणि छान त्यात लसूण पण परतून घ्यायचं, तो पण छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. आणि आता आपले मस्तपैकी मसाला रेडी झालेला आहे तेलामध्ये. तर आता याच्यामध्ये टाकणार थोडीशी हळद, एकदम थोडीशी अशी. तर मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टाकणार होतो आपण जो आपण मिक्सरमधून टोमॅटो बारीक कटिंग करून मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेतली. तर टोमॅटोचं पेस्ट आपण याच्यामध्ये टाकतो आहे आणि छान असं घट्ट झालं आहे. आता त्यामध्ये तो ज्या मिक्सरचं भांडं आपण घेतलं होतं ते विसरून त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि छानपैकी मस्त पातळ असा सार आपला रेडी आहे. तर छान अशा प्रकारे मस्तपैकी उकळून घ्यायचा आहे तो छान. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार मिरी पावडर,
अर्धा चम्मच तरी मिरी पावडर पाहिजे, कारण मिरी पावडरमुळे स्पायसी आणि खूप असा स्मेल वेगळा येतो. याला आपण टोमॅटो सूपसुद्धा म्हणू शकतो अशा प्रकारे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपण ते सार टाकतो आणि मस्तपैकी शिजवून घ्यायचं आपला टोमॅटो. आपण कुठलाही टोमॅटो शिजून वगैरे किंवा वाफवून किंवा त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे कुठलंही काही वापरलेलं नाही आहे. तर डायरेक्टलीच आपण साध्या सिंपल पद्धतीने करतो आहे आणि कुठलाही साईड इफेक्ट असं नाही आहे. तर खूप सुंदर असं होती रेसिपी ही. तर अशा प्रकारे तुम्ही केलं तर खूप छान चविष्ट असा सार होतो. त्यानंतर लास्ट आपला एक इन्ग्रेडियंट्स आहे तो म्हणजे गूळ. तो खूप चविष्ट लागतो याच्यामध्ये. आंबट गोड तिखट असं आपलं सार होणार आहे आणि हे भातासोबत खूप सुंदर लागतं खायला. मस्त गरमागरम सूप किंवा गरमागरम टोमॅटो सार आपला रेडी आहे. छानपैकी मस्त झालेला आहे आणि आता याच्यावर कोथिंबीर टाकून आपण सर्व करणार आहोत. तर ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या? अगोदर आपण भोपळ्याची भाजी बनवली आणि आता टोमॅटो सार. त्याच्याबरोबर भात किंवा भाकर खूप सुंदर लागते. अशा प्रकारे आपल्या दोन्ही रेसिपी रेडी झालेल्या आहेत आणि छानपैकी सारसुद्धा रेडी आहे आणि भात आणि भोपळ्याची भाजी किंवा भाकर असा आजचा मेनू. तर खूप सुंदर असा दोन्ही रेसिपी रेडी झालेल्या आहेत आपल्याला. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी खूप सुंदर आहे. साध्या सिंपलमध्ये दोन्ही रेसिपी आपण बनवल्या आहेत. दोन्ही रेसिपी खूप सुंदर झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे व्हिडिओला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याला कमेंटमध्ये सांगा. थँक्यू व्हेरी मच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.